ओके विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या सर्वांचं माने एज्युकेशन अकॅडमी मध्ये स्वागत। तर या व्हिडिओ मध्ये आपण चर्चा करणार आहोत भारतासमोरील आव्हाने व त्यावरील उपाययोजना यामधील महत्त्वाचा एक टॉपिक दहशतवाद किंवा आतंकवाद याच्याबद्दल। तर दहशतवाद किंवा आतंकवाद म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो सांगा बघूया। ओके चला तर पाहूया। दहशतवाद किंवा आतंकवाद म्हणजे हिंसा जीवितहानी वित्तहानी करून समाजामध्ये दहशत किंवा आतंक निर्माण करण्याच्या कृत्याला आपण दहशतवाद किंवा आतंकवाद असे म्हणू शकतो विद्यार्थी मित्रांनो। ओके तर दहशतवाद किंवा आतंकवाद हा का केला तो याचा मुख्य उद्देश काय आहे तर सरकारवर दबाव आणण्यासाठी ही एक प्रक्रिया केली जाते विद्यार्थी मित्रांनो। म्हणजे सरकारवर दबाव आणण्यासाठी ही एक पद्धत आहे दहशतवाद आणि आतंकवाद। दबाव आणून आपल्याला पाहिजे तसं जे काय राजकीय स्थितीगती अनुकूल करून घेण्यासाठी दहशतवाद निर्माण केला जातो विद्यार्थी मित्रांनो। ओके तर दहशतवाद म्हणजे काय समजलं आपल्याला? तर कशा प्रकारचे दहशतवाद असतात बघूया। धार्मिक श्रद्धा व वैचारिक पात्रता यावर आधारित सुद्धा दहशतवाद असतात आणि हे दहशतवाद व्यक्तीचे तथा जमातीचे नुकसान घडवून आणतात। व्यक्तीचे आणि जमातीचे आणि समाजाचे नुकसान घडवून आणतात हे दहशतवाद। इतकंच नाही तर समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण करून हिंसाचार घडवून आणले जाते आणि दहशतवाद दहशतवादाचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजेच काय? भीतीचे वातावरण निर्माण करणे होय विद्यार्थी मित्रांनो। म्हणजे कुठलाही दहशतवाद किंवा आतंकवाद होतो तो काय होतो तर अचानकपणे होतो आणि समाजामध्ये एक प्रकारचं भीतीचं वातावरण निर्माण केलं जातं आणि त्यांचा उद्दिष्ट तोच उद्दिष्ट तेच असतं। ओके तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे 2001 अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर झालेला हल्ला। तुम्हाला माहिती असेल विमानाने वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला केलेला होता, त्यामध्ये अनेक लोक मरण पावले आणि एक प्रकारचे भीतीचे वातावरण अमेरिकेमध्ये प्रसार झालेले होते। त्याचप्रमाणे पाकिस्तानमध्ये अनेक आतंकवादी हल्ले झालेले आहेत, अफगाणिस्तानमध्ये, इंडोनेशियामध्ये, तर इतर देशामध्ये सुद्धा काय झालेले आहेत, आतंकवादीचे हल्ले झालेले आहेत आणि भीतीचे वातावरण आपणाला पाहावयास मिळालेले आहे विद्यार्थी मित्रांनो। ओके हे सर्व समाजामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर भीतीचे वातावरण निर्माण करणारे कृत्यच होते हे आपण जाणून घ्यायचं आहे। दहशतवाद हे काय आहे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पसरलेला आणि तिथं आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं वर्चस्व स्थापित करून एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याची प्रक्रिया चालू आहे विद्यार्थी मित्रांनो। आतापर्यंत दहशतवाद म्हणजे काय, दहशतवाद कशा प्रकारचा असतो आणि त्याचं स्वरूप आपण जाणून घेतलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो। तर आता बघूया आपण छायाचित्रामध्ये प्रत्यक्षात मी तुमच्या समोर प्रस्तुत केलेलं आहे काही दहशतवादी घटनांची छायाचित्रे। दहशतवादी कसे असतात आणि इथं दहशतवाद झाल्यानंतर स्थिती कशी असते आपण बघायला मिळते। इथं बॉम्बस्फोट केल्यानंतर अनेक हजारो लोक काय होतात तर मरण पावतात, विस्कळीत मृतदेह पडलेले असतात, विस्कळीत वस्तू पडलेल्या असतात, वित्तहानी होते, त्याचबरोबर जीवितहानीसुद्धा होते विद्यार्थी मित्रांनो। ओके तर भारत आणि दहशतवाद याच्याबद्दल थोडक्यात आपण चर्चा करूया। तर भारतामध्ये दहशतवाद कसा आहे हे आपण बघायचं आहे। भारत हा जगातला एक असा देश आहे की जो बऱ्याच वर्षापासून दहशतवादाचे लक्ष ठरलेला आहे। तर भारतामध्ये आपण बघतोय भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत अनेक प्रकारचे दहशतवादी हल्ले आपल्या भारत देशावर झालेली आपणाला दिसून येतात विद्यार्थी मित्रांनो। तर त्यामध्ये आसाम, मिझोराम, मेघालय, मणिपूर, काश्मीर, पंजाब, कर्नाटक, महाराष्ट्र अशा अनेक राज्यांमध्ये आणि ठिकाणांमध्ये काय केलेलं आहे तर
वर्षापासून दहशतवाद सुरूच आहे आणि हल्ले सुद्धा झालेले आहेत आपल्या भारत देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो. आणि एक उत्तम उदाहरण तुमच्या समोर मी सांगतो तर 26 नोव्हेंबर 2007 रोजी मुंबईत ताज हॉटेलवर झालेले साखळी बॉम्ब हल्ले सुद्धा आपणाला पाहावयास मिळतात इतिहासामध्ये. त्याचबरोबर अनेक संवेदनशील ठिकाणी दहशतवाद निर्माण करण्यासाठी दहशतवाद्यांनी हैदराबाद, चेन्नई, बेंगलोर, बगदाद नंतर अनेक शहरांना टार्गेट करून त्यांनी काय केलं तर आपले लक्ष ठरविलेले आहे आणि त्या ठिकाणी दहशतवाद निर्माण केलेला आपण इतिहासामध्ये बघतो विद्यार्थी मित्रांनो. तर भारतात दहशतवाद पसरविण्यासाठी पाकिस्तान व चीन यासारखी राष्ट्र दहशतवादांना आर्थिक सहाय्य करतात आणि पाठिंबासुद्धा देतात हे सुद्धा आपल्याला माहितीच आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्या देशाचं जे काय इच्छा असते ती भागविण्यासाठी अशा प्रकारचे कृत्य पाकिस्तान आणि चीन आपल्या भारत देशावर दहशतवादी हल्ले घडवून आणण्यामध्ये सामील आहे हे आपण बघतो. तर हा दहशतवाद थांबविण्यासाठी आपले सरकारसुद्धा गप बसलेलं नाही आहे. थांबविण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीही काय करत आहेत, प्रयत्नशील आहेत, प्रयत्न करत आहेत. दहशतवादी कारवाया यावर आळा आणण्यासाठी विशेष पथकेसुद्धा नेमण्यात आलेले आहेत. विशेष पथकाद्वारे काय करण्यात आलेलं आहे तर हे दहशतवादावर आळा घालण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेला आहे. टेररिझम ॲक्टसुद्धा पास करण्यात आलेला आहे, त्याद्वारेसुद्धा कडक कायदे बनवून दहशतवादांना शिक्षा देण्याचं कार्यसुद्धा आपल्या सरकारद्वारे करण्यात येत आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर एक उदाहरण तुम्हाला मी सांगितलं होतं दहशतवाद्यांचं आपल्या भारत देशामध्ये घडलेलं. 26 नोव्हेंबरला 2007 रोजी ताज मुंबई हॉटेलवर, मुंबईतील असणाऱ्या ताज हॉटेलवर जे काय साखळी बॉम्ब हल्ले झालेले होते त्याचे एक छायाचित्र मी तुमच्यासमोर प्रकट केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर बघा या ठिकाणी कशा प्रकारचं एक आतंक निर्माण केलेला होता आणि अनेक प्रकारची वित्तहानी आणि जीवितहानी सुद्धा त्यावेळेला आपल्या भारत देशामध्ये झालेली होती विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर आत्ताच आपण बघितलो तर आतंकवाद आणि दहशतवाद म्हणजे काय आणि त्याचे परिणाम आणि त्याचे केलेले उपाययोजना. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूया विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.